अनंत प्या आनंदी रहा। सिंधुदुर्गात 7 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे। या संपला मोठ्या प्रमाणावर सामान्यांचाही पाठिंबा मिळू लागलाय। नुकताच सिंधुदुर्गातील कर्मचाऱ्यांचंही निलंबन करण्यात आलं। या कर्मचाऱ्यांची भेट मनसे सरचिटणीस परशुराम उपरकर यांनी घेतली, त्यांना धीर दिला। यावेळी आमचे करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी उपरकर यांच्याशी संवाद साधला, पाहूया। महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा संप आजही सुरू आहे आणि त्यामुळे बऱ्याच प्रवाशांचे हाल होत आहेत। आपण इथे पाहिलं की सिंधुदुर्गामध्ये काल अजूनही संप चालू असल्यामुळे पूर्णतः सिंधुदुर्गातील 17 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे। त्यामुळे आज या आंदोलनाला माजी आमदार परशुराम उपरकर यांनी भेट दिली आहे। उपरकर साहेब, काय कामगारांची भावना आणि काय सांगता? खऱ्या अर्थाने या कामगारांनी हा लढा घेतलेला आहे स्वतः। तो लढा पूर्णत्वास जाण्यासाठी त्यांनी एकजूट दाखवलेली आहे। तुम्ही आमच्यावर कितीही कारवाई करा, तुम्ही आमच्यावर काही करा, पण आम्ही हा आमचा लढा कायमस्वरूपी ठेवणार आहे अशा प्रकारचं सांगितलेलं आहे। मागच्या वेळी पण कामगारांनी अशाच प्रकारचा लढा दिला होता, पण सरकारच्या थातुरमातुर उत्तरातून सरकारने त्यांना फसवलं। आज जो लढा त्यांचा चाललेला आहे, ह्या लढ्याला खऱ्या अर्थाने चालना माननीय राजसाहेबांकडे यांचं सर्व शिष्टमंडळ भेटल्यानंतर, राजसाहेबांनी मुख्यमंत्री ॲडमिट असल्यामुळे आणि उपमुख्यमंत्री ॲडमिट असल्यामुळे शरद पवारांशी बोलल्यानंतर कालपासून चर्चेला सुरुवात झालेली आहे। या चर्चेतून जे काय निष्पन्न होईल, पण आज सर्व संघटना आणि सर्व कामगार विलगीकरणामध्ये त्यांचं एक मत आहे आणि एकजूट आहे। ती झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा संप हटणार नाही। आज 17 दिवस झाले संपाला। खऱ्या अर्थाने शासनाचं अपयश आहे। जर अशा प्रकारचा कामगार, मराठी कामगार आणि ज्या सर्व आमच्या सर्वसामान्य नागरिकांना गावागावात पोहोचवणारे हे सर्व कर्मचारी आज अशा प्रकारचं त्यांना जर आंदोलन करावं लागत असेल तर हे शासनाचं अपयश असल्यासारखं आहे। निलंबनाबाबत आम्ही आमच्या वरच्या नेत्यांशी बोललो, निलंबन झालं असलं तरी आपण हे निलंबन पाठी घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करणार। यांचे जे प्रश्न सुटण्यासाठी राजसाहेबांनी शब्द त्यांना दिलेला आहे, शरद पवारांना भेटलेला आहेत। जर हा प्रश्न सुटला नाही, जेव्हा राजसाहेब आदेश देतील सर्व मनसैनिकांना, तेव्हा मनसैनिक रस्त्यावर उतरतील आणि मग शासनाला सळोकी पळोक सोडतील अशा प्रकारचा राजसाहेबांचा आदेश येण्याची वाट संपूर्ण महाराष्ट्रात मनसैनिक वाट बघतायत। आणि ह्या एस टी कामगारांना न्याय देण्यासाठी मनसे सक्रिय ह्याच्यामध्ये सहभागी होईल आणि सहभागी होऊन शासनाला त्यांचा निर्णय घ्यावा लागेल अशा प्रकारचा भाग पडेल असा आम्हाला विश्वास आहे। आणि राजसाहेब तशा प्रकारचं करतील हे आमच्यामध्ये मनामध्ये पूर्णपणे शंका, कोणती शंका नाही आहे। निश्चितच येथे माजी आमदार परशुराम उपरकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी जर आपल्याला आदेश दिला तर आपण रस्त्यावर उतरू, कारण एस टी कामगारांची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि त्यांच्यासाठी आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे। त्यामुळे पुढे कुठेतरी हे एस टीचं आंदोलन पुढे चिघळण्याची शक्यता आहे। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।